नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा कोकणातली अतिशय ट्रेडिशनल अशी भाजी घेऊन आलो आहोत, जी आहे केळफुलाची भाजी। तर त्याबद्दल आई थोडी आपल्याला माहिती देईल आधी। आज आपण केळफुलाची भाजी करणार आहोत। हे केळफुल आहे, आता हे साफ करायचं मोठं थोडंसं कठीण आहे, म्हणजे माहित नसेल ना, तर साफ करताना काय करायचं हे बघा, हे जरा फुललेलं होतं ते जरा बाजूला ठेवते। तर हे असं वरचा भाग काढून घ्यायचा। याच्या आतमध्ये असा दांडा असतो बघा, हा कडू असतो, हा दिसतोय ना, हा कडू असतो, त्यामुळे हा भाग काढून टाकायचा आपण। आणि हे असं कवर असं हे पण काढायचं आणि हे असं करून घ्यायचं। हे दांडे असतात ते कडू असतात, ते आपण सरसकट ठरून कापले ना तर भाजी आपली थोडीशी कडू होते। हे चांगलं साफ करून असं या पद्धतीने घ्यायचं आणि मग चिरायचं ते एकत्र घेऊन। आता मी सगळी ह्याप्रमाणे साफ करून घेते हे केळफूल आणि नंतर तुम्हाला दाखवते कसं चिरायचं ते। तर अशा प्रकारे हे केळफूल सोडत जायचं आणि त्याच्यामधल्या ज्या पाकळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या। हे सगळं सोडायचं नाही हा, मला दाखवते। हे म्हणजे कोवळा भाग आतमध्ये असतो ना तो ठेवायचा आहे। तो एकदम जे कोवळी वाटतात आपल्याला ही फुलं, ती काय करायची, चिरायची, एकदम धरून चिरायचं। ही पण अतिशय जुनी आणि पारंपरिक भाजीचा प्रकार आहे कोकणातला। हे बघा, एवढंच आपण हे काढून घ्यायचं आहे आणि नंतर हा जो भाग आहे ना, हा इकडनं कट करून टाकायचा, इकडचा कट करायचा आणि हे विळीवर चिरायचे। म्हणजे जिथे त्या पाकळ्या याच्या थांबतात, जिथे हा असा कोवळसा भाग असतो तिथपर्यंत आपण त्या काढून घ्यायच्या ना। होय, आणि नंतर हे चिरायचं आहे। ते कसं चिरायचं तुम्हाला दाखवते नंतर। मग हे बघा, हे आपला हे दिसतंय ना असं पुढे कसं छोटासा असं काय खडा कसा दिसतोय, आणि हा रेट आपल्याला काढून टाकायचा आहे। कारण हे जर राहिलं तर अपच काही नाही, पण हे याच्यामुळे भाजी आपली कडू होणार आहे, म्हणलं जास्त कडवटपणा येतो, म्हणून हे काढून टाकायचं आहे। हे दिसतंय काय काय ठिकाणी हे असं काळपट झालेलं असतं, ते आपल्याला कळतं बरोबर, बाकीच्या तसं काही नाही आहे। पण हे बघा असं सहज येते। हे जास्त मोठा, सगळ्यात ह्या मोठा डेटा येतो, म्हणजे पुढेला असं पुढे तर मोहरीच्या आकारचं, तर हे बघा हे काढून टाकायचं। आता हे काढून सगळं घेतलेलं आहे, आता मी चिरते हा ही भाजी। तर आईने कणकोलीवरनं येताना ही विळी घेऊन आली आहे, आम्ही मालवणमध्ये त्याला आढाळा म्हणतो। तर हा आपल्या मॉड्युलर किचनमध्ये अतिशय उत्तम असा पर्याय आहे। हा आपण इथे असं ओट्याला असा लावू शकतो आणि तो हलत नाही, आणि त्याची डिझाईन पण त्याचप्रमाणे बनवली आहे। तर आई आपल्याला याबद्दल थोडी जास्त माहिती देईल। हे बघा, हे असं जरा इथे फळी लावली आहे आणि त्यामुळे आपण हे आपल्या ओट्याला सहज अशी बसली ना, त्याच्यावरती हे विळीचं पाट, आणि हा जो पाट आहे त्या पाटावर आपण हे आपली झाकणी ठेवू शकतो ही अशी, आणि आपण हे भाजी सगळं कांदा वगैरे सगळं आपण कापू शकतो, उभ्याने करू शकतो, उभ्याने करू शकतो। ज्याला बसण्या गुडघे वगैरे दुखतात त्यांना उभ्याने करता येतं। आता ही मिळते कुठे, तर कणकोलीमध्ये एक पार्कर फर्निचर मार्ट आहे, त्यांच्याकडे ही मिळते। कणकोलीमध्ये बाजारपेठेमध्ये तुम्ही कोणालाही जर विचारलात पार्कर फर्निचर मार्ट, तर ते तुम्हाला दाखवतील। त्यांच्याकडे हा बनवून मिळतो किंवा त्यांच्याकडे बनवलेले असतात, विकायला असतात त्यांच्याकडे। त्याची साधारण प्राइस किती आहे? 700 रुपये आहे जी। तर अतिशय उपयोगी अशी ही वस्तू आहे। सध्याच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये लोकांना उभ्याने चिरायचं असतं घाई गडबडीत, तर अतिशय उत्तम असा पर्याय त्यासाठी। काही लोक सुरीने सगळं चिरणं करतात ना, आम्हाला जमत नाही ना, त्यामुळे आम्हाला वेळीच लागते प्रत्येक वेळेला, त्यामुळे ही त्याला हे उभं राहून आपण हे काम करू शकतो आणि त्याला काही हलत नाही बघा, ही घट्ट बसली इथे, आणि सहजपणे आपण हे काय करतो, चिरू शकतो। अशा प्रकारे आपण ही भाजी अशी चिरून घ्यायची बारीक बारीक, आणि चिरल्यानंतर ती लगेच मी मिठाच्या पाण्यात टाकणार आहे। काय लोक काय करतात, ही भाजी चिरून ती उकडत ठेवतात, तर मी उकडणार नाही आहे, मिठाच्या पाण्यातच ठेवणार आहे। आणि मिठाच्या पाण्यात ठेवल्यानंतर ती अर्धा तास ठेवून द्यायची तशी, आणि नंतर मग त्याच्यामध्ये भाजी लगेच मळून घ्यायची आणि फोडणीला टाकायची। तर आता आपण हे चिरून घेऊया आणि मिठाच्या पाण्यात घालून घेऊयात। नाही, आता मी मीठ टाकते ह्या भांड्यामध्ये,
असं काही किती टाकावं असं नाही आहे अंदाज, भाजी थोडीच आहे त्यामुळे मी 1 चमचा मीठ टाकले. ह्याच्यामध्ये पाणी होते कारण ही केळफुलाची भाजी आहे ना, त्याला राप येतो. म्हणजे राप म्हणजे काय तर काळपटपणा येतो, म्हणून चिरलं की लगेच आपण ही पाण्यात टाकायची, नाहीतर ह्याला काळा रंग, ही भाजी आहे ना ही काळी होते. पण मिठात टाकल्यानंतर ही अशीच राहण्याचा रंग असा पिवळसर राहणार आहे. तर अशा प्रकारे. आणि आता हे दाखवते बघा, आपण एक इथपर्यंत सोलून घेतली होती पाकळ्या त्याची, आपण ते आतमध्ये काड्या काढल्या. आता काय करायचं, ह्याचं पुढचं टोक कापून टाकायचं, हा दांडा कापायचा मागचा आणि ह्याप्रमाणे याला उभे असे छेद पाडायचे. आणि जसं आपण बाकीच्या पालेभाज्यावर चिरतो त्याप्रमाणे हे बारीक असं चिरून घ्यायचं. हे असं चिरलं की लगेच ते पाण्यात टाकायचं. ह्या पाण्यात टाकणार आहे हे, त्याला काय काळपट भाजीचा रंग काळा होत नाही. आणि थोडासा डिंक असतो केळीला, तो डिंक पण आपण मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळे डिंक पण निघून जातो. तर अशा प्रकारे आपण ते सर्व भाजी चिरून घेऊया, मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. आपण चिरून घेतलं होतं, त्याला मीठ टाकल्यामुळे हा असा पाण्यामध्ये सगळा डिंक त्याचा उतरलाय केळफुलाचा. आणि हे केळफूल मात्र तसंच राहिलं. आणि मीठ टाकल्यानंतर काय होतं माहिती आहे का, हे केळफूलला पूर्ण काळं पडतं कारण त्याच्यात तो डिंक तो त्याच्याबरोबरच राहतो ना. हे मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळे तो पाण्यात उतरलाय. आता आपण याची फोडणी करून घ्यायची. आपण ते उकळून घेणार नाही आहोत, तो जरासे आपण शिजवायचं आणि ह्याला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर मी ह्याला केळफुलामध्ये घालायला हे काळे वाटाणे उकळून घेतले. हे बघा हे उकडलेले. त्यासाठी हे मध्यम आकाराचे 2 कांदे मी फोडणीला घेतले आणि आपलं मालवणी तिखट. तर मी आता फोडणी करते. त्यासाठी कढई ठेवली आहे. कढई चांगली तापली की आपण याच्यामध्ये तेल घालायचं. कढई तापली आहे. आता मी याच्या कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालते कारण कांदा परतायला हवाय म्हणून. आता तेल चांगलं तापलं की थोडीशी मोहरी घालूया आपण. अगदी पाव चमचा मोहरी. पाव चमचा हिंग घालते. आता मोहरी तडतडायला लागली आहे. हे 2 कांदे चिरून घेते आणि कांदे चांगले आपण हे परतून घ्यायचे मऊ होईपर्यंत. कांदा भाजी झालाय. आता हे पाव चमचा आलं लसूणची पेस्ट घालते आणि ही पण चांगली आपण हे तेलामध्ये परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट त्यातला हिरवेपणाचा वास जो आहे लसूण आणि आल्याचा तो मोडेपर्यंत आपण चांगले भाजून घ्यायचं रंगाचं. आता मी मालवणी मसाला आमचा चवीप्रमाणे तिखट होऊ दे. जास्त भाजी नाहीच आहे त्यामुळे मी 1 चमचावर हा मसाला घालते. तो पण चांगला परतून घेऊया आपण. आता हे चांगलं असं मळून घ्यायचं आपण आणि पाणी जे आहे ना ते ओतून टाकायचं आणि दुसरं एक पाणी घेऊन त्यात चांगलं स्वच्छ धुवायचं आणि मग फोडणीला घालायचं. दुसरं मी पाणी घेतलं आहे त्यामुळे चांगलं असं मळून धुते आणि असं गाळून घ्यायचं. पाणी त्यातलं सगळं गाळून घ्यायचं आणि ह्या फोडणीमध्ये आपण हे असं घालायचं. अत्यंत असं तेलावर परतायचं जरा की त्यातला जो कडवटपणा असतो थोडा म्हणजे कडवट म्हणजे जसं आडूच लागतं तर तो भाग कमी होतो. तेलावर परत सगळी चांगली परतून घेतली. आता मी वाटाणे उकडलेत पण मी वाटाणे घालते त्याच्यामध्ये जरा. नंतर चवीप्रमाणे मीठ घालते.
आपण जे मीठ घातलं होतं केळफुलामध्ये ते मीठ आपण काही पाणी घालून धुवून टाकलेलं आहे की नाही. आता थोडंच घालते, नंतर चव बघून आवडतं आणखी मीठ घालायचं. चांगलं असं परतून घ्यायचं आणि केळफुलं जास्त वेळा नाही 10 मिनिटं शिजत ठेवायचं आहे. पाणी घालते मी. एक पेलाभर पाणी घातलं याच्यामध्ये आणि आता गॅस मोठा करणार आहे आणि झाकण ठेवून हे शिजत ठेवणार आहे. 10 मिनिटं आपण हे असं शिजवून घ्यायचं. नंतर मीठ बघायचं आणि खोबरं वरनं कोथिंबीर घालून मग भाजी आपली तयार होईल खायला. गॅस मोठा केला आहे. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया भाजी. बघा मी पाणी घातलं होतं, सगळं सुटलेलं आहे. सुंदर असा सुवास सुटला आणि केळफुलाच्या भाजीचा. आता वाटाणे शिजलेले होते. भाजी पण हिला जास्त वेळ काय शिजायला लागत नाही. पाणी सगळं गेलंय. म्हणजे ती शिजलीच आहे भाजी, बघायलाच नको. हे बघा. तर आता मी यामध्ये थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालते की आपली भाजी तयार झाली. कोथिंबीर म्हणजे या भाजीला चांगला आणखी सुवास येण्यासाठी चव चांगल्याने वाढते. खोबरं घातलंय. आता ही अशी सुकीच करायची. काय काय लोक पातळ करतात. तुम्हाला हवी असेल तर वाटप घालून, म्हणजे आपण मालवण जे भाजकं वाटप घालतो की नाही ते घालून सुद्धा काय काय लोक करतात पातळ भाजी. पण मी वाटप त्याचं खोबरं घालून करते आणि एवढीच ठेवायची, जास्त सुकवायची म्हणजे भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर आपल्याला खायला या चालते तशी. आता ह्या काळ्या वाटाण्याऐवजी काय काय लोक चणे घालतात. जे चणे असतात ना पिवळे चणे ते म्हणजे भिजत घालून ते उकडून घालायचे किंवा चण्याची डाळ घालून शेंगदाणे ओले शेंगदाणे घालून सुद्धा ही भाजी छान लागते. बघा अशा प्रकारे आपली केळफुलाची भाजी तयार झाली आहे. तर मित्रांनो, अस्सल कोकणी केळफुलाची भाजी ही आता तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुमच्यापर्यंत अशा चमचमीत आणि नवीन रेसिपी नक्की घेऊन येत जाऊ. धन्यवाद.